अकोल्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी आयकर विभागानं कारवाई केली आहे। गुरुवारी गांधी रोड परिसरात सराफा दुकानांमध्ये आयकर विभागानं छापेमारी केलेली आणि या कारवाईमुळे सराफा व्यापाऱ्यांचे धाबे दणाणले। तपासणी दरम्यान आयकर अधिकाऱ्यांनी आर्थिक व्यवहार, खरेदी विक्रीची नोंद, बिलांची छाननी केली आणि काही दस्तऐवज जप्तही केले असल्याची माहिती कळतेय। आयकर विभागाने ही कारवाई त्यांच्या नागपूर विभागाच्या मार्गदर्शनाखाली केल्याचं सांगितलं जातंय। दरम्यान ही कारवाई यापुढे सुद्धा अशी सुरू राहणार असल्याची देखील माहिती कळतेय। सराफा व्यापाऱ्यांमध्ये चिंता निर्माण झालेली आहे, एक प्रकारची भीती व्यक्त होती आहे। अकोल्यामध्ये दुसऱ्या दिवशी देखील छापेमारी सुरूच राहिली। सराफा व्यापाऱ्यांचं त्यामुळे धाबं दणाणलं। तपासणी दरम्यान आयकर अधिकाऱ्यांनी आर्थिक व्यवहार तसंच खरेदी विक्रीची नोंद, बिलांची छाननी केली आणि काही दस्तऐवज सुद्धा जप्त केलेले आहेत। पुढची चौकशी सुरू आहे, तर आयकर विभागाने ही कारवाई त्यांच्या नागपूर विभागाच्या मार्गदर्शनाखाली केल्याचं सांगितलं जातंय।